मालवण मेढा येथील समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका वारा आणि लाटांच्या तडाख्यात पलटी होऊन 3 मच्छीमार समुद्रात फेकले गेलेत। यात 2 जण बचावले असून एक मच्छीमार बेपत्ता झालाय। स्थानिक मच्छीमारांकडून त्याचा समुद्रात शोध सुरू आहे। शहरातील मेढा जोशीवाडा येथील कीर्तिदा लीलाधर तारी, सचिन सुभाष केळुसकर, जितेश विजय वाघ हे 3 मच्छीमार आज सकाळी मेढा राजकोट येथील समुद्रात सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान मासेमारी करण्यासाठी गेले होते। यावेळी समुद्रात जोराचा वारा व मोठ्या लाटांच्या तडाख्यात मासेमारी नौका पलटी झाली। हे 3ही मच्छीमार समुद्रात फेकले गेले। या अपघातात कीर्तिदा तारी व सचिन केळुसकर हे सुखरूप किनाऱ्यावर पोहोचले, मात्र जितेश वाघ समुद्राच्या पाण्यात पडून बेपत्ता झाला आहे। स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्याने त्याचा समुद्रात शोध सुरू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।